नमस्कार, मी स्मिता सदानंद जोशी, राहणार देवगड. मी पारंपरिक पदार्थ खांडवी दाखवणार आहे. तर त्याचं आपण आता साहित्य बघूया. हा 1 वाटी तांदळाचा रवा, त्याला 1.25 वाटी गूळ, म्हणजे आवडीनुसार, थोडा कमी जास्त ज्याला जसं गोड आवडेल तसं केलं तरी हरकत नाही. ओला नारळ आहे. नंतर आलं किसून घातल्यामुळे स्वाद चांगला येतो. साजूक तूप रवा भाजण्यासाठी, वेलदोड्याची पावडर, किंचित मीठ आणि काजूगर सजावटी करता. आणि मी चमचाभर तूप टाकते आणि तांदळाचा रवा भाजून घेणार आहे. तांदळाचा रवा म्हणजे तांदूळ धुवून घरी पण काढता येतो आणि हल्ली बाजारात तयारही मिळतो. त्यामुळे आपण कुठल्याही मार्गाने तांदळाचा रवा तो गुलाबी रंगावर भाजते आहे. कोकणात प्रामुख्याने भात हे पीक असल्यामुळे खांडवी, मोदक, घावन, आंबोळी, रसशेवया ही खांडवी असे पारंपरिक पदार्थ बायका करतात. करायला सोपा, परत केमिकल विरहित, म्हणजे हल्ली ढोकळा मिक्स वगैरे ते आरोग्याला पण चांगलं नाही ना. त्यामुळे या पदार्थामध्ये आरोग्याची काळजी आणि पौष्टिक गुणधर्म असं सगळंच त्याच्यामध्ये आहे. आता भाजलेला रवा मी काढून घेते. ज्या वाटीने रवा घेतला होता त्या वाटीने मी 2.5 वाट्या पाणी ठेवते. वाटी रव्याला हा 1.25 वाटी गूळ आहे. आणि गोडीनुसार थोडा गूळ कमी जास्त केला तरी हरकत नाही. गोड पदार्थ असला तरी चवीपुरतं मीठ घ्यायचं. खमंगपणासाठी ओला नारळ आहे. आल्याचा स्वाद याला छान लागतो म्हणून आलं किसून. गूळ सेंद्रिय घेतलाय तर तोही तब्येतीला चांगला असतो. पण पिवळा गूळ नुसताच दिसायला चांगला, पण तांबडा गूळ चवीला आणि आरोग्याला, त्यामुळे सेंद्रिय गुळाचा वापर केला. आता हा भाजलेला रवा उकळत्या पाण्याचा आहे. हलवत राहायचं म्हणजे त्याची गोठळी होत नाही रव्याची. गॅस आता जरा मंद आचेवर, पण तांदळाचा रवा शिजायला जरा वेळ लागतो.
एक आपला 2-3 मिनिटामध्ये खांडवीचा हा तयार होईल. खांडवी थापण्याजोगं म्हणजे होईल आपल्याला मिश्रण हे. आणि रवा चांगला फुलला आहे की नाही बघायचा, शिजला आहे की नाही, कारण तांदळाचा रवा शिजायला वेळ लागतो जरा. तोपर्यंत एकीकडे ताटाला मी आता तूप लावून घेते. ट्रे किंवा थाळा आपला स्टीलचा केळीच्या पानाने पसरते. होत आलं की असा गोळा जवळ दिसायला लागतो. त्यामुळे 1-2 मिनिटात थोडं वरून तूप सोडते खमंगपणाला. गॅस बंद करते. त्या ट्रेला लावलेल्या तूप लावलेल्या याच्यामध्ये मिश्रण थापताना एकसारखं हे होईल असं बघायचं. सजावटी करता तर ओला नारळ पण घालून मी हे करते. खोबऱ्याचं सगळीकडे पसरून घ्यायचं. खोबऱ्याचा एक खमंगपणा आणि खांडवी दिसायलाही आकर्षक दिसते. वेलची पूड पण वरून जरा हे करते. कोकणी मेवा आपला काजू, त्यामुळे खायला कोणालाही आवडतो. सजावटी करता तोही मी लावते. सुरीला तूप लावून घेते. आता या खांडवी कापून ताटात कापलेली खांडवी गार झाली. आता ती सर्व करायला खायला द्यायला मी डिशमध्ये ठेवते. स्वादिष्ट खांडवी तुम्ही नक्कीच करून बघा, आवडेल आणि आम्हालाही कळवा. तुम्हाला आवडली तर ही खांडवी आम्हाला लाईक करा.